Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. 36 गेम है, 36 गेम के लिए हमारे पास उतना इंफ्रास्ट्रक्चर तैयार है हमारे। कब तक होने का आशा करते हैं? और जब बोलेंगे एमएचए जब बोलेंगे हमको कर दो बोल के हम रेडी है। हमारे जो भी बोलेंगे कर दो, रेडी है हम लोग। इंफ्रास्ट्रक्चर हम लोग हमारे पास क्या नहीं है, नेशनल गेम खेलने के लिए हमारे पास क्या नहीं है वो बोलो। इन्फ्रास्ट्रक्चर रेडी झाला तुमच्या, कारण ज्यांना स्विमिंग रेडी आता बाबा पणजेचं स्विमिंग पूल आमदारच म्हणतात स्विमिंग पूल खंय पावला ताका खबर ना म्हणून मग त्याक 6 म्हण दिले आहे, हा 6 मॅडम दिसत त्या पण तो कित्याक बाबा मातात तुमचा आमदार हे लोकशाही राह कोणाच्याने आवाज करतो आमदार मंत्रीच्या वरूच बाबा तुम्ही मला आवाज करणार तर तुम्ही आवाज करणार आम्ही विचारता मग तो विचारता हाँ, तसे तसं काय चालले जायचं रिपोर्टर म्हणून सर एमएचए ने अगर परमिशन दिया तो कितना दिन में हो जाएगा? एक साल जब बोलेंगे तब हम लोग तैयार है। एक साल में हो जाएगा? कितना अरे एक साल किधर बोलते हैं, जब बोलेंगे हम लोग तैयार है। अभी कितना % इंफ्रास्ट्रक्चर अरे चल वो रहा लोगों ने बोलने तो सही दो। है? स्टेट में कितना % इंफ्रास्ट्रक्चर तुमका टाइम कितलो जाय, ना पण आता तुमका टाइम कितको जाय पडटलो जर त्यांच्यानी सांगले सुद्धा जाल्यार? अरे सांगून दिस जरी सांगल्यावर आम्ही तयार करतात नाही, राज्य तयार करतात बाबू, आमच्या team मला आज चांगल्या फाल्या जातले हा, आमची स्पोर्ट्स टीमच तशी आहे। बाबू आता स्पोर्ट्साचे उलयता आता म्हणून सिर्फ हे एकच आहे ते स्विमिंग पूलाचे, तो कॉन्ट्रॅक्टर पळून गेलो, कॉन्ट्रॅक्टर काम सोडून पळून गेलो काय पवन वयता ते कॉन्ट्रॅक्टर त्याच्यात घातले नाही, त्याला ऑलरेडी एमबी लेटर बिटर आता दुसरा कॉन्ट्रॅक्टर घेतला तुम्ही? बाबू घेतलो काम पण चालू असे कसे सगळे डिपार्टमेंट रस्ते सारखे असना कॉन्ट्रॅक्टर सारखे करणं हे सारखे सारखे ना आपण अटल सुद्धा देखून त्रासान पण फोन केला नु सर कितने जगह पर ये गेम खेलने वाले हैं सर अपने? 36 सर इसमें 36 में से कितना स्टेडियम चालू है सर, और कितना अरे सब चालू है 36 का 36 से चालू है? 36 खेलने के लिए हम लोग तैयार है। एक ही खाली स्विमिंग पूल का प्रॉब्लम है, वो हो जाएगा। ओके